ते नाही पण सागर भाऊ येऊन वाटते कुठं मोबाईलवर. मारून नको एक हँडल. I one handle start. बाबा ब्रेक मार. बाबा ब्रेक ला. सोडून बाहेर हलका. ठीक आहे. गरम आला का? तेवढं घेणार सगळं. पानी येणार ना गरम. तो दोस्तों अपना इंजन हो चुका है. त्या मोबाईल कुठे कमेंट करो, लाइक करो.